नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रवीण अकॅडमीमध्ये आपलं स्वागत। बघा, आज आपण जगाच्या भूगोलाविषयी थोडीफार माहिती मिळवणार आहोत। हा एक जगाचा तुमच्यापुढे एक नकाशा दिसतोय। या नकाशा संदर्भात आपण विचार करू। तुम्हाला माहित असेल की आपली भारत माता इथं आहे, आपला इंडिया इथं आहे। मी हा आय लिहिलाय, आपला इंडिया इथं आहे, बरोबर आहे। हा तुम्हाला दिसतोय रशिया, हा काय दिसतोय रशिया। तर तुम्ही बघाल हा चायना आहे, हा काय आहे चायना, ठीक आहे। हा ऑस्ट्रेलिया दिसणार आहे तुम्हाला। जसं भारतातनं कर्कवृत्त जातं 23.5 अंशावरनं, तसं 23.5 अंशावरनं ऑस्ट्रेलियामधनं काय जातं मकरवृत्त। तुम्ही जर बघाल तर इथं हा कॅनडा आहे, हा कॅनडा आहे, हा कॅनडा आहे, हा USA अमेरिका, हा मेक्सिको आहे, हा काय आहे मेक्सिको, हा ब्राझील आहे, हा काय आहे ब्राझील। बघा आता ही आपण जगातली मोठ्या मोठ्या देशांच्या बऱ्याच प्रमाणात ओळख करून घेतली। हा आहे ग्रीनलँड, हा काय आहे ग्रीनलँड, ठीक आहे। आय होप तुम्हाला समजत असेल। हा अलास्का प्रांत आहे अमेरिकेचा, पूर्वी रशियाचा होता, मात्र कोणी विकत घेतलाय, नंतरून अमेरिकेने रशियाकडून विकत घेतलाय। बघा मित्रांनो, सर्व रेखावृत्त तुम्हाला दिसतील सरळ असतात। सर्व रेखावृत्त काय असतात सरळ असतात, प्रत्येक एक अंशावर। मात्र एक रेखावृत्त काय आहे झिगझॅग आहे, बरोबर आहे झिगझॅग आहे। बघा नागमोडी वळणाची कोणती रेखावृत्त आहे 180 अंशाची, जी रशियामधनं आणि अलास्का प्रांतामधनं जातो। जो अलास्का प्रांत सध्या कोणाकडे आहे अमेरिकेकडे आहे, अमेरिकेचं एक राज्य आहे। बघा जगातील 5 सर्वात मोठे पर्वतांचा विचार करा, तर जगातील पहिला सर्वात मोठा पर्वत कोणता आहे, कोणता आहे अँडीज। अँडीज पर्वत तुम्हाला पाहायला मिळेल दक्षिण अमेरिकेमध्ये। कुठे पाहायला मिळेल, ही जी लाईन जाते आहे, ही पर्वतरांग जी जाते आहे, इथं काय आहे अँडीज पर्वत आहे। इथं काय दिसतोय तुम्हाला अँडीज पर्वत, ठीक आहे अँडीज पर्वत आहे। 2 नंबरचा सर्वात जवळचा सर्वात मोठा पर्वत बघाल तर तो आहे रॉकी। तो कोणता आहे रॉकी, जो कुठून जातो अमेरिकेमधनं जातो, म्हणजे अमेरिका कॅनडा आणि USA मधनं जातो, सॉरी मेक्सिकोमधनं जातो। अमेरिका कॅनडा आणि मेक्सिकोमधनं इथून काय जातो जगातला दुसरा सर्वात मोठा पर्वतरांग कोणती अँडीज, ठीक आहे। ॲक्च्युली रशिया 3 नंबरचे पर्वतरांग म्हणाल तर तुम्ही ती हिमालय, 3 नंबरची पर्वतरांग कोणती आहे हिमालय, सर्वांना माहीत असेल भारतामधनं जात असेल, इथं जी आहे हिमालय आहे। 4 नंबरची सर्वात मोठी पर्वतरांग म्हणाल तर ती तुम्हाला दिसेल ग्रेट डिवायडिंग रेंज, ऑस्ट्रेलियामध्ये आहे। ऑस्ट्रेलियामध्ये काय आहे ग्रेट डिवायडिंग रेंज, ऑस्ट्रेलियाच्या पूर्व भागास आहे ग्रेट डिवायडिंग रेंज। आय होप तुम्हाला मी जिथं स्टार करत आहे ते तुम्हाला समजते। ही जगातले हे 4 सर्वात मोठी पर्वत। ॲक्च्युली अमेरिकेमध्ये हा रॉकीज पर्वत आहे, रॉकीजच्या पलीकडे पण इथं एक पर्वत आहे, कोणता आहे अलास्का पर्वत। अलास्का प्रांतामध्ये कोणता पर्वत आहे अलास्का पर्वत। आता बघा इथं एक देश आहे इक्वेडोर, इथं कोणता देश आहे बघा, इथं हा दिसतोय ना, हा इक्वेडोर आहे, इक्वेडोरवर आहे म्हणून इक्वेडोर आहे, विषुववृत्तावर आहे म्हणून त्याला इक्वेडोर म्हणतात, बरोबर आहे। या प्रांतामध्ये या देशामध्ये एक पेट्रोलची खाण सापडली होती। भारताच्या पेट्रोलियम कंपनी ॲप्लिकेशन पण केलं होतं याच्यासाठी, मात्र नॅशनल पार्क नष्ट करून ते पेट्रोलियम खाण भारताला मिळणार होती, म्हणून भारतीय पेट्रोलियम कंपन्यांनी काय केलं आपला विड्रॉ करून घेतला, आपला सहभाग काढून घेतला। म्हणजे भारतासाठी पर्यावरण प्रथम आहे, तुम्हाला माहीत असेल। बघा जर मोठी मोठी ओळख करायची म्हटली तर जगातली ही 4 मोठी पर्वत बघितली, त्याच्यानंतर जर तुम्ही म्हणाल की ह्या पर्वतावर इकडून वाऱ्या होतात, जगातली सर्वात मोठी नदी म्हणजे पाण्याच्या दृष्टिकोनातून सर्वात लांब जर विचार करणार तर नाईल आहे, पण सर्वात मोठी कोणती आहे ॲमेझॉन। ही कोणती नदी आहे दक्षिण अमेरिकेतनं कोणती वाहते अमेझॉन। दुसरी आहे नाईल, ती सर्वांना माहीत असेल। ती नाईल इथून ग्रेट व्हिक्टोरिया लेक आफ्रिकेमध्ये आहे, आपण शिकणार आहोत ग्रेट व्हिक्टोरिया लेक इथून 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 इथून, ठीक आहे। किलोमांजरे पर्वत, किलोमांजरे शिखर आहे इथं, ते पण आपण शिकू। बघा ही 2 मोठी नदी। तिसरी म्हणजे यांगसे, जिच्यामध्ये तांदळाचं कोठार पण म्हणतात, यांगसेला काय म्हणतात तांदळाचं कोठार पण म्हणतात। कुठून वाहते चायनामधून। या सांगेसेवर इथं बीजिंग शहर बसलंय, इथं कोणतं शहर बसलंय बीजिंग शहर बसलंय। आय होप तुम्हाला समजत असेल। आता इथं आहे हा हिंदी महासागर आहे ना, हा काय आहे हिंदी महासागर, बरोबर आहे, इंडियन ओशन, बरोबर आहे। हा जो आहे हा दिसतोय तुम्हाला हा अटलांटिक महासागर आहे, कोणता आहे अटलांटिक महासागर आहे, ठीक आहे। त्याच्यानंतर तुम्ही म्हणाल तर इकडे जो आहे हा पॅसिफिक महासागर आहे, हा काय आहे पॅसिफिक महासागर, हा आहे पॅसिफिक महासागर, ठीक आहे। आय होप तुम्हाला समजत असेल। बघा याच्यानंतर तुम्ही जर विचार करा इकडे पण हा पॅसिफिक महासागर आहे, इकडे पण काय सापडेल पॅसिफिक महासागर। या पद्धतीने जगाच्या नकाशामध्ये काही गोष्टी आपण डिस्कस केल्या। पुढच्या नकाशामध्ये आपण पूर्ण लेक्चरमध्ये असे 50 ते 100 नकाशे भरणार आहोत, ठीक आहे। जे लोकांनी हा व्हिडिओ बघितला असेल त्यांनी लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पोहोचवा, जेणेकरून त्यांना स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताना मदत होईल। थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ, थँक्यू फॉर प्रवीण अकॅडमी।